नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मराठा विद्याप्रसारक समाज संचलित KRT आर्ट्स, BH कॉमर्स अँड AM सायन्स अर्थात KTHM कॉलेज नाशिक, समाजशास्त्र विभाग, MA सेकंड सेमिस्टर थर्ड, विषय समाजशास्त्र सोशलॉजी, पेपर नंबर आहे SO-10 स्टडी ऑफ सोशल मुवमेंट, इंट्रोडक्शन टू सोशल मुवमेंट. आजचा टॉपिक आहे टाइप्स ऑफ सोशल मुवमेंट्स. विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक चळवळी या काही नवीन सामाजिक चळवळी आणि जुन्या सामाजिक चळवळी या नावाने ओळखल्या जातात. समाजशास्त्रज्ञांनी चळवळीचा अभ्यास करताना या नव्या आणि जुन्या यांच्यासाठी परंपरागत आणि नवीन असा फरक केलेला दिसतो. परंतु या चळवळी ज्या आहे, ही जी संकल्पना आहे, ही जशी काटेकोरपणे त्याची व्याख्या केलेली दिसत नाही. थोडक्यात आधुनिक समाजामध्ये ज्या चळवळी आहेत त्याला नवीन सामाजिक चळवळी म्हटलं गेलं आहे. परंतु या चळवळी ज्या आहे त्या विशिष्ट वर्गासाठी चालवलेल्या दिसून येतात किंवा अभिजात नवीन समाजासाठी निर्माण केलेल्या दिसून येतात. परंतु काही चळवळी ज्या आहे या राष्ट्रवादी आहेत, धार्मिक आहेत, त्या जुन्या आहेत, असं त्या ठिकाणी मत डॉक्टर घनश्याम शहा यांनी व्यक्त केलेलं आहे. म्हणजे पारंपरिक ज्या चळवळी आहेत त्या जुन्या चळवळी ठरतात, तर काही ज्या नवीन चळवळी आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारे निर्माण झालेल्या बघायला मिळतात. तसं जर बघितलं तर या चळवळीची वैशिष्ट्य जर बघितली नवीन सामाजिक चळवळीची, तर जागतिक स्तरावर समजा हवामान बदल असेल किंवा पर्यावरणाच्या संदर्भातील प्रश्न असतील, हरित क्रांतीच्या संदर्भात प्रश्न असतील, शांतता निर्माण करण्यासाठी या चळवळी असतील, तर ह्या नव्या सामाजिक चळवळी म्हटलं जातं. तसं पाहिलं तर ह्या चळवळी जुन्याच आहे, परंतु त्याला नवीन रूप दिलेलं आपल्याला बघायला मिळतं. म्हणून चळवळीच्या संदर्भामध्ये नवीन चळवळी आणि जुन्या चळवळी यामध्ये हा फरक आपल्याला बघायला मिळतो. चळवळीच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर शांततेसाठी किंवा स्त्रीमुक्तीसाठी असणाऱ्या ज्या चळवळी आहे त्या कधीकधी आक्रमक बनलेल्या सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. आता आपण बघणार आहोत सामाजिक चळवळीचे विविध प्रकार. पहिला प्रकार आहे सुधारणावादी चळवळी. या सुधारणावादी चळवळीमध्ये आपल्याला असं म्हणता येईल की अगदी भारताचा जर इतिहास बघितला तर भारताचा इतिहास हा सुधारणावादी चळवळीचा इतिहास आपल्याला बघायला मिळतो. समाजातले द्रष्टे समाजसुधारक जे आहे त्यांनी समाजामध्ये बदल घडून यावा यासाठी विविध प्रकारच्या सुधारणावादी चळवळी ज्या आहे त्या केलेल्या बघायला मिळतात. मग संत असतील, समाजसुधारक असतील, यांनी केलेले प्रयत्न असतील. आपल्याला महत्त्वाचा मुद्दा जर बघायचा झाला तर यामध्ये संतांमध्ये संत गाडगे महाराज यांनी समाजातल्या अंधश्रद्धांवर कडाडून टीका केली. प्राण्यांचा बळी दिला जातो त्याच्यावर कडाडून टीका केलेली आपल्याला बघायला मिळते. म्हणजे या प्रथा बंद होऊन त्यात बदल व्हावा ही अपेक्षा तत्कालीन संतांची होती. तसेच समाजामध्ये असणाऱ्या काही दुष्ट प्रवृत्ती ज्या होत्या, उदाहरणार्थ स्त्रियांच्या बाबतीत बोलायचं झालं तर सतीची प्रथा असेल, बालविवाह प्रथा असेल, केशवपण असेल, या सर्व प्रथा ज्या आहे त्या बंद झाल्या पाहिजे असं काही समाजसुधारकांना वाटत होतं. राजाराम मोहन रॉय यांनी सतीची प्रथा बंद व्हावी यासाठी प्रयत्न केले. मागील व्हिडिओमध्ये आपण असं म्हटलं की मिरत उल अखबार नावाच्या तत्कालीन पार्शियन भाषेतील या वृत्तपत्रातून त्यांनी स्त्रियांच्या सती जाण्याविरुद्ध त्यांनी समाजाचं प्रबोधन केलेलं आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे समाजामध्ये सुधारणा घडून यावी यासाठी तत्कालीन समाजामध्ये प्रयत्न झालेले आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर आपल्याला असं म्हणता येईल की धोंड केशव कर्वे किंवा महर्षी कर्वे त्यांना आपण म्हणतो, त्यांनी सुद्धा विवाह पुनर्विवाह व्हावेत किंवा एखाद्या स्त्रीच्या पतीचं निधन झालं तर त्यात तिचा काही दोष नसतो बऱ्याचदा, तर अशा वेळेस त्या स्त्रियांच्या पुन्हा विवाह व्हावेत यासाठी त्यांनी स्वतः एका विधवेशी विवाह केला. म्हणजे एक द्रष्टे आणि कृतीयुक्त समाजसुधारक म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. तसेच समाजामध्ये
भारतीय समाजाचं उदाहरण जर घ्यायचं झालं तर भारतीय समाजामध्ये शेकडो वर्षापूर्वी जातीभेदाची प्रथा मोठ्या प्रमाणात होती. हा भेदभाव कमी व्हावा यासाठी महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या प्रथा ज्या आहे त्या बंद व्हाव्यात यासाठी मोठी आंदोलने, मोठ्या चळवळी उभारलेल्या आहेत. म्हणजे सुधारणावादी चळवळी ज्या आहे त्या आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर आपल्याला दुसरा प्रकार बघायचा आहे क्रांतिवादी चळवळी किंवा क्रांतिकारी चळवळी. क्रांतिकारी चळवळीच्या शब्दावरूनच आपल्याला अर्थ लक्षात येईल की समाज व्यवस्थेमध्ये किंवा समाज रचनेमध्ये तात्काळ बदल व्हायला पाहिजे यासाठी ह्या क्रांतिकारी चळवळी झालेल्या आपल्याला बघायला मिळतात. विशेषतः आपल्याला असं म्हणता येईल की समजा कार्ल मार्क्सने जी काही चळवळ उभी केली, कामगार चळवळ किंवा साम्यवादी चळवळ जी आहे ती कशासाठी निर्माण केली की भांडवलशाही नष्ट झाली पाहिजे, की जी आर्थिक विषमता निर्माण करणारी व्यवस्था आहे ती बंद झाली पाहिजे आणि साम्यवादी अर्थव्यवस्था निर्माण झाली पाहिजे यासाठी उभारलेली जी चळवळ आहे ती क्रांतिकारी चळवळ. म्हणजे समाज व्यवस्थेमध्ये फक्त बदल घडवून न आणायचा तर असणारी व्यवस्था उलथवून पाडायची यासाठी जी चळवळ आहे त्याला क्रांतिकारी चळवळ असंही म्हटलं जातं. आता पुढचा प्रकार जो आहे प्रतिगामी चळवळ. आता प्रतिगामी चळवळ म्हणजे काय की समाजामध्ये जो बदल घडून येतोय त्या बदलाला विरोध केला जातो किंवा त्या परिवर्तनाला विरोध केला जातो किंवा त्याला असं म्हणूया जुनं ते सोनं असं मानलं जातं. म्हणजे काय, आपल्या समाज व्यवस्थेमध्ये बदल होऊ नये, ती व्यवस्था तशीच टिकून राहावी, रूढी परंपरा यामध्ये कुठल्याच प्रकारचे बदल होऊ नये यासाठी जी चळवळ आहे त्याला प्रतिगामी चळवळ असं म्हणतात. म्हणजे विरोध केला जातो. बदल घडवून आणण्यासाठी काही लोक जर प्रयत्न करत असतील तर त्याला विरोध केला जातो. हे आम्हाला मान्य नाही, आमचं आहे तसंच चालू द्या असं म्हणणारा जो वर्ग आहे आणि तो जो चळवळी चालवतो त्याला प्रतिगामी चळवळ असं म्हणतात. आता यानंतर पुढचा जो प्रकार आहे तो वर्ग चळवळ. आता उदाहरणार्थ समान हितसंबंध असणारे लोक एकत्र येतात आणि त्यांचा एक वर्ग तयार होतो आणि मग आपल्या वर्गाचे हितसंबंध सुरक्षित राहावे, आपल्या वर्गाच्या हितसंबंधाला कोणी आड येऊ नये किंवा त्यासाठी प्रयत्न करणारा हा जो वर्ग आहे तो प्रयत्न करतो, याला वर्गीय चळवळ असंही म्हटलं जातं. त्यानंतर आपण पुढचा बघणार आहोत वंशिक चळवळी. जगभरामध्ये असंख्य वंश आहेत. वंश हा शारीरिक लक्षणांवरून तयार होतो. म्हणजे समान शारीरिक लक्षणे असणाऱ्या लोकांचा एक वर्ग तयार होतो आणि या वंशावरून सगळ्या जगभरामध्ये हा वंशभेद जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. उदाहरणार्थ युरोपात जर बघितलं किंवा अमेरिका किंवा ह्या वेगळ्या देशांमध्ये सुद्धा या वंशिक चळवळी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. उदाहरणार्थ कृष्णवर्णीय विरोधी गौरवर्णीय किंवा गोऱ्या रंगाचे कृष्णवर्णीय आणि यातूनही या चळवळी उभ्या राहिलेल्या आहे की गोऱ्या लोकांना विशेष अधिकार दिले गेले किंवा त्यांचा दर्जा उच्च प्रकारचा मानला गेला आणि कृष्णवर्णीय जे आहे किंवा जे निग्रो वंशाचे लोक होते त्यांना निम्न वागणूक दिली. मग अमेरिकेमध्ये सुद्धा मोठा संघर्ष झालेला आपल्याला बघायला मिळतो आणि आज आपण बघतो की ही वंशिक चळवळ पुढे चालल्यामुळे आज कृष्णवर्णीय लोकांना सुद्धा मान सन्मान मिळालेला आपल्याला बघायला मिळतो. अमेरिकेसारख्या महासत्ता असणाऱ्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी आपल्याला माहिती असेल की बराक ओबामा या कृष्णवर्णीय माणसाची वर्णी लागली. हे त्याचं यश या चळवळीचं म्हणता येईल. किंवा युनोच्या अध्यक्षपदापर्यंत या कृष्णवर्णीय लोक जे आहे ते जाऊन पोहोचलेले आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे सगळ्याच क्षेत्रामध्ये त्यांना एक समानतेची वागणूक मिळालेली आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर निषेध चळवळी. या निषेध चळवळीच्या अर्थावरूनच आपल्याला असं म्हणता येईल की काही चळवळी ज्या आहे त्या स्थानिक आणि प्रादेशिक पातळीवर निषेध व्यक्त करण्यासाठी चाललेल्या बघायला मिळतात. मग ह्या चळवळी ज्या आहेत त्या बघायचं झालं तर काय म्हणता येईल की शासनाच्या धोरणाविरोधात किंवा त्या धोरणाला
विरोध करण्यासाठी किंवा त्याचा निषेध करण्यासाठी अशा प्रकारे चळवळी केल्या जातात. मग त्या प्रादेशिक असू शकतात. मग निषेध केला जातो. कधी-कधी मग हा निषेध जो आहे तो मोर्चाच्या रूपाने केला जातो. कधी काळे झेंडे दाखवून केला जातो. कधी कामाच्या ठिकाणी काळी फीत लावून काम केलं जातं. कधी मूक मोर्चा केला जातो. कधी तोंडाला पट्टी बांधली जाते किंवा समजा उदाहरणार्थ महात्मा गांधींचा पुतळा असेल, दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावर झालेली असंख्य प्रकारची आंदोलने ही निषेध चळवळीची उदाहरणे आपल्याला सांगता येईल. त्यानंतर आदर्शवादी चळवळी हा एक मुद्दा आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. तो म्हणजे समाजव्यवस्थेमध्ये आदर्श समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी अशा प्रकारच्या चळवळी उभारल्या जातात किंवा चालवल्या जातात. मग आता समाजपरत्वे आदर्शाच्या संकल्पना ह्या वेगवेगळ्या असतात. काही ठिकाणी एखादी गोष्ट ही आदर्श वाटत असेल तर दुसऱ्या समाजात ती आदर्श असेलच असं नाही. परंतु ही आदर्शवादी चळवळी ज्या आहे त्या स्थानिक पातळीवर किंवा त्या समाजात त्या देशामध्ये सुरू असलेल्या आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे समाजात आदर्श निर्माण करायचा. मग आदर्श व्यक्ती, आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श विचार हे प्रतिपादन त्या ठिकाणी केले जातात किंवा रुजवण्याचा प्रयत्न केला जातो. त्याला आदर्शवादी चळवळी असं म्हणतात. त्यानंतरचा पुढचा प्रकार जो आहे प्रतिक्रियावादी चळवळी. यामध्ये समाजामध्ये असणाऱ्या रूढी परंपरा ज्या आहे त्या रूढी परंपरा आहे तशा सुरू ठेवायच्या आणि त्याला कुठल्याही प्रकारचं परिवर्तन घडून येऊ नये यासाठी त्याला विरोध केला जातो. याला प्रतिक्रियावादी चळवळी असं म्हटलं जातं. उदाहरणादाखल घ्यायचं झालं तर या प्रतिक्रियावादी चळवळी ज्या आहे त्या समजा जमीनदारी व्यवस्था आहे. मग जमीनदारांचे काही इथे संबंध त्यात गुंतलेले असतात. मग भूमिहीनांना जमिनी मिळू नये यासाठी सुद्धा अशा प्रकारच्या चळवळी सुरू असलेल्या आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर अभिव्यक्ती चळवळी. आता अभिव्यक्ती चळवळी म्हणजे काय की समाजामध्ये चालू असलेल्या ज्या काही घडामोडी आहे किंवा वाईट गोष्टी आहे त्या वाईट गोष्टींच्या बद्दल प्रतिक्रिया द्यायची पण कृती मात्र काहीच करायची नाही. उदाहरणार्थ भ्रष्टाचाराची विरोधाची चळवळ आहे. भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे असं म्हणायचं आणि प्रत्यक्षात कृती काहीच करायची नाही. याला फक्त अभिव्यक्त व्हायचं पण करायचं काहीच नाही. म्हणजे समाजव्यवस्थेमध्ये कृती शून्य असते. अशा चळवळीला अभिव्यक्ती चळवळी असं म्हणतात. आता या सर्वसाधारण चळवळी, विशेष सामाजिक चळवळी आणि अभिव्यक्त चळवळी, अभिव्यक्त चळवळीवर आलेलीच आहे. तर मला मुद्दा म्हणायचा आहे की सर्वसाधारण सामाजिक चळवळी ज्या आहेत त्या विशिष्ट मुद्दे घेऊन उभं राहताना आपल्याला बघायला मिळतात आणि त्या समाजव्यवस्थेमध्ये तसा बदल घडून यावा यासाठी निर्माण झालेले आपल्याला बघायला मिळतात. आणि विशिष्ट सामाजिक चळवळी म्हणजे काय, विशिष्ट उद्देश डोळ्यासमोर घेऊन ज्या चळवळी उभारल्या जातात त्याला विशिष्ट सामाजिक चळवळी असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा आहे परिवर्तनवादी चळवळी. समाज म्हणजे शेकडो वर्षापूर्वी असणारी समाजव्यवस्था आजपर्यंत चालू आहे. रूढी परंपरा अजूनही टिकून आहेत. त्यात परिवर्तन होणं गरजेचं आहे. कायदे जीर्ण झालेले असतात. नवीन सुधारणात्मक बदल घडून आले तरच प्रगती होणार आहे हे समाजातल्या काही समाजसुधारकांना वाटतं. त्यासाठी ते परिवर्तन घडून आणण्यासाठी ह्या चळवळी उभ्या करतात. त्याला परिवर्तनवादी चळवळी असं म्हणतात. त्यानंतर पर्यावरणवादी चळवळी. आपल्याला सर्वांना माहिती आहे की जसं औद्योगिकरणाचा वेग वाढला तसं जगभरामध्ये पर्यावरणाचे प्रश्न उभे राहिले. आता उदाहरणार्थ पाणी प्रदूषण असेल, हवा प्रदूषण असेल, ध्वनी प्रदूषण असेल, माती प्रदूषण असेल, सगळ्या प्रकारचं प्रदूषण आहे. हे प्रदूषण वाढलेलं आहे. जागतिक तापमान वाढ झालेली आहे. किंवा त्याला आपण म्हणतोय ॲसिड रेन जो आहे तो आपल्याला आम्लयुक्त पर्जन्य जो आहे तो वाढतोय. या सगळ्या पर्यावरणातील बदल जे आहे ते होताना आपल्याला बघायला मिळतात. मग पर्यावरण वाचवण्यासाठी पर्यावरणवादी जे काही सुधारक आहेत ते प्रयत्न करतात आणि यासाठी ज्या चळवळी उभारलेल्या आहेत त्या पर्यावरणवादी चळवळी आहेत. मग त्यामध्ये अशा असंख्य चळवळींची नावं आपल्याला आपण घेऊ शकतो.
ते हा मुद्दा ज्यावेळेस आपण शिकू त्यावेळेस पुढे घेऊया. त्यानंतर हरित क्रांती चळवळी. आपल्याला माहिती असेल की भारतामध्ये हरित क्रांती चळवळ निर्माण झाली. उदाहरणार्थ गहू, तांदूळ, मका, ज्वारी, बाजरी या पिकांसाठी सुरुवातीला हरित क्रांती झाली. डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांच्या कालखंडामध्ये किंवा त्यांच्या प्रयत्नानं ही क्रांती भारतामध्ये यशस्वी झाली आणि अन्नधान्याच्या बाबतीमध्ये भारत हा स्वयंपूर्ण बनलेला आपल्याला बघायला मिळतो आणि त्यापूर्वी भारतामध्ये अन्नधान्याची आयात करावी लागत होती. आज मात्र अन्नधान्याच्या बाबतीमध्ये भारत स्वयंपूर्ण आहे. ही चळवळ जी आहे हरित क्रांती या नावाने ओळखली जाते. अशा प्रकारे आपण या नवसामाजिक चळवळी आणि सामाजिक चळवळींचे विविध प्रकार बघितले आहेत आणि पुढील भागामध्ये आपण नवीन मुद्दा घेऊन पुढे येऊया. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.